हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं कोमल स्पेशल चॅनलमध्ये। आज मी इथे बनवणार आहे रताळ्याची साबुदाणा खिचडी। तर चला स्टार्ट करूया आपली रेसिपी। आज आपण इथे बनवणार आहे उपवासाची खिचडी, पण ही वेगळ्या पद्धतीने आहे। इथे आपण बटाटा घालून खिचडी बनवतो, तर मी ह्या वेळेला इथे रताळी घालून खिचडी बनवणार आहे। इथे आपण 1 वाटी साबुदाणे भिजत घातलेले आहेत रात्रभर आणि हे छान असे भिजलेले आहेत बघा। 1 वाटी शेंगदाण्याचा कूट, भाजून शेंगदाण्याचं कूट केलेलं आहे, ओबडधोबड असं वाटलेलं आहे, थोडं थोडं मोठं आहे बघा। याच्यामध्ये 4-5 मिरच्या, हे मीठ आहे उपवासाचं मीठ आहे, याला सेंदव मीठ म्हणतात। थोडंसं लिंबू लागणार आहे। इथे मी खरपूस भाजून घेतलेली आहेत बघा रताळी। अशी रताळी खरपूस कशी भाजायची ह्याची मी लिंक आहे ना डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेली आहे। खूप सोपी पद्धत आहे आणि पटकन भाजून होतं आपली रताळी। तर आता आपण इथे पहिल्यांदा ही रताळी, इथे मी आता रताळी सोलून घेणार आहे। ही इथे आपण 1 चमचा ते 2 चमचे तूप वापरणार आहे थोडंसं। इथे मी 2 रताळी आता सोलून घेणार आहे, जी मला खिचडीमध्ये टाकायची आहे। छान अशी आपली रताळी भाजली गेलेली, तिथे खरपूस भाजलेली आहेत। खरपूस अशी भाजल्यामुळे काय होतं, जो गोडवा आहे ना रताळ्याचा तो राहतो। आपल्याला इथे बॉईल करून नाही घ्यायची आहे रताळी, जर तुम्ही बॉईल करून घेतली ना ती जास्त स्मॅश होतात। इथे आपण रताळी सोलून घेतलेली आहे, आता आपण ही कापून घेऊया। छान इथे कापून झालेली आहेत रताळी आपली। पॅन इथे गरम करायला ठेवलेला आहे, आपण याच्यामध्ये 2 टेबलस्पून आता इथे तूप टाकणार आहे। 2 ते इथे तूप गरम होईस तोपर्यंत मी मिरच्या वाटून घेणार आहे। ह्या ज्या मिरच्या आहेत त्या मी ओबडधोबड आता 1 राऊंड फक्त फिरवून घेणार आहे मिक्सरला। तूप इथे गरम झालेला आहे, आता आपण ह्या ज्या मिरच्या वाटलेल्या आहेत थोड्याशा ओबडधोबड त्याच्यामध्ये टाकूया। तुपामध्ये आता फ्राय करूया जरा। आणि याच्यामध्ये आता मी रताळी टाकणार आहे आणि छान जरासं परतून घेऊया। इथे थोडंसं मीठ टाकूया। मीठ चवीनुसार टाकायचंय। रताळी छान परतलेली आहे, आता आपण याच्यामध्ये साबुदाणा टाकूया। आणि हे शेंगदाण्याचं कूट छान हलवून घ्यायचं आणि ते एक वाफ काढून घेऊया 2 मिनिटं। आता मी ते याला एक वाफ काढून घेणार आहे। 1-2 मिनिटं झालेली आहेत, आपली खिचडी मस्त तयार झालेली आहे। छान अशी भाजली पण आहे आणि मस्त झालेली आहे। आता आपण ह्याच्यामध्ये थोडीशी चिमट साखरेची टाकूया। हे लिंबू पिळूया ह्याच्यावरती। गॅस मी आता इथे बंद करते आणि सर्व करूया आता। इथे मस्त आपली आता खिचडी तयार झालेली आहे रताळी घालून। त्याच्यावर थोडं आपण दह्यावरती मीठ घालूया आणि रताळ्यावरती पण थोडंसं मीठ टाकूया। पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत कीप वॉचिंग।